भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शुक्रवारी 14 एप्रिल रोजी 132वी जयंती मिरजेत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. मिरजेतील संविधान चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पुतळा परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी स्वखर्चातून स्टेज आणि नागरिकांचे पाय उन्हात भाजू नये यासाठी मॅटिंगची सुविधा करण्यात येणार होती. याबाबत त्यांनी महापालिकेकडून रीतसर परवानगी घेऊन स्टेज उभे केले होते. मात्र भाजपचे नगरसेवक विवेक कांबळे यांनी मंगळवारी सदर पुतळा दिसत नसल्याच्या कारणावरून घातलेल्या स्टेजला विरोध करत स्टेज काढायला सांगितला. त्यामुळे नगरसेवक योगेंद्र थोरात आणि नगरसेवक विवेक कांबळे या दोन्ही नगरसेवकात वाद निर्माण झाला. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत वाद मिटवला. अखेर वादानंतर थोरात यांनी समंजसपणाची भूमिका घेत नागरिकांना अभिवादन करण्यासाठी घातलेले स्टेज काढून घेतले. मागील वर्षी महापालिकेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिली नव्हती. त्यामुळे यावर्षी नगरसेवक थोरात यांनी स्वखर्चाने बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी स्टेज उभे केले होते. मात्र नगरसेवक विवेक कांबळे यांच्या विरोधानंतर स्टेज काढण्यात आला. त्यामुळे महापालिकेच्या वतीने नागरिकांना अभिवादन आणि पुतळ्याला हार घालण्यासाठी कोणती उपाययोजना करतात हे पाहावे लागेल. नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी बाबासाहेबांच्या बाजूला चढण्या उतरण्यासाठी छोट्या पद्धतीची कमान तयार केली. त्या कमानीमुळं बाबासाहेबांच्या पुतळ्याचं चित्र स्पष्ट दिसत नाही आहे, विद्रूपीपणा आल्यासारखं वाटतं आहे. म्हणून आम्ही सांगितलं की आजपर्यंत कुठल्याही भारतीय नागरिकांनी भारत देशामध्ये कुठल्याही बाबासाहेबांच्या पुतळ्याला अशा पद्धतीची कमान बांधली गेलेली नाही. ती तुम्ही उतरून घ्या. त्यांचं म्हणणं असं आहे की इथं जरी आपण केलं तर बाबासाहेबाच्या दर्शनाला येणाऱ्या लोकांना वर चढून ते हार वगैरे घालता यावा. पण केंद्रीय कमिटी शासनाची, त्या कमिटीमध्ये धोरण ठरलेलं आहे की जिथं जिथं बाबासाहेबांचे लहान पुतळे असतील ते मोठे करावेत आणि मोठे करून त्यांना जर हार घालायचा असेल तर अँगल पद्धतीनं काठी तयार करायची आणि त्या काठीनं तुम्ही त्याला बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायचा. ही आता सगळीकडे पद्धत सुरू आहे. कुणीही पुतळ्यावर चढून आपल्या लोकांनी आपल्या पुतळ्याची विठंबना करू नये. एखादी व्यक्ती हार पोचत नाही म्हणून वरच्या बाजूला मुलाला किंवा काय तर उभा करतो आहे, म्हणजे खांद्यावर बाबासाहेबाच्या मुलं उभारली की ती पुतळ्यावर चढल्या गेलो. यासाठी तो त्यांनी केलेला जो आता चबुतरा वगैरे काय आहे ते काढायला सांगितलं, त्यांनी ते मान्य केलं आहे. तो चबुतरा ते काढायला लागलेत. बऱ्याच आपल्या ह्या कार्यकर्त्यांची काही तक्रार आहे की आपल्या अधिकाऱ्यांना कळवूनसुद्धा आपल्या इथल्या लाईटिंगचं वगैरे व्यवस्थित काम नाही होत. पण अधिकाऱ्यांनी आता आपल्याला सूचना केल्या की गेल्या वेळेला बजेट कमी होतं, आत्ता ते बजेट आम्ही वाढवून धरलं आहे आणि तशा पद्धतीनं आपण पुतळ्याची सुशोभीकरण करू, लाईटिंग व्यवस्थित करू. ज्या पुतळ्याच्या आडसर काही वायरिंग आलेल्या आहेत केबलच्या, त्या कट करू, त्या बेकायदेशीर आहेत. तशा पद्धतीनं आपण सूचना आता सगळ्यांनीच केलेली आहे. माननीय पोलीस अधिकारी इथं आपले आलेले आहेत. आमचे हे गजानन हे सगळे नगरसेवक आपले बाळीसाहेब आलेले आहेत. थोरात आहे तिथं, त्यांनाही सांगितलं आहे. तो काय वाद आपल्या आपल्यातला नाही आहे. बाबासाहेबांची जयंती ही चांगल्या स्वरूपाची आणि चांगल्या पद्धतीनं व्हावी, सगळ्याला बघण्यासारखी व्हावी आणि ह्या बघण्याचा आदर्श सर्व जनतेनं घ्यावा ही आमची भावना आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारत देशात, महाराष्ट्रात, सांगली जिल्ह्यात पुतळ्याचं सुशोभीकरण होत असतं. पुतळ्याभोवती मंडप असतो आणि जे त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग सगळेच येत असतात, अशावेळी त्या परिसरात सावलीची व्यवस्था असावी, पाण्याची व्यवस्था असावी, बाबासाहेबांना प्रत्येकाला हार घालता यावा, अभिवादन करता यावं, पाया पडता यावं, यासाठी सर्वच व्यवस्था संपूर्ण महाराष्ट्रात असते. पण गेली मी 5-6 वर्षे बघतो आहे की मिरजमध्ये ती व्यवस्था नसते. अक्षरशः लोकांचे पाय फोड उठतात इथपर्यंत खालचं मार्बल तापलेलं असतं. त्यासाठी मी विचार केला की महापालिका नाही तर आपण करू. म्हणून मी महापालिकेकडनं रितसर परवानगी घेतली आणि पुतळा आपला 12 फूट उंच असल्यामुळं स्ट्रक्चर करून आपण ते सगळं तयार करत होतो. माननीय विवेक कांबळे साहेबांनी सूचना केली की स्ट्रक्चर बाबासाहेबांच्या पुतळ्याचे आडवं येते, तर आपण ते काढून घेतलं आणि त्यांच्या पायापासून आपण हे मंडप, म्हणजे लोक येऊन पायापाशी नमन करतील आणि पुढं जातील, त्यांचे पाय पोळणार नाहीत. या प्रकारची आपण विनंती केली
मात्र विवेक कांबळे साहेबांनी सांगितलं की बाबासाहेबांनी आपल्यासाठी भरपूर कष्ट घेतलेले आहेत. लहान मुलांचे, महिला वर्गाचे किंवा कोणाचे पाय पडले तर काही हरकत नाही, कारण त्यांनी. आणि कसं आहे, मी एकटाच येतं आणि पुढची 100 लोक, मी तर किती विरोध करणार. मी परमिशन काढले, सगळे काढले, सहकर्त्यानं ते एवढं छान हे पण करत होतो, कारण सांगली ती करतात, प्रत्येक गावात करतात, महाराष्ट्रात, भारतात, पण मिरजेत करत नाहीत. त्यांनी म्हणले की मी पण आत्तापर्यंत केलं नाही, कुणी करायचं नाही, त्याच्या आत काय करायचं नाही, साधी मॅटिंग पण टाकायची नाही, पाय पोळले तर पोळू द्या. मग मी एकटा तर किती विरोध करणार, त्यामुळे मी पण ते जे स्ट्रक्चर उभा केलं ते काढायला सांगितलेलं आहे, संविधानाचं पुस्तक केलं सगळं केलं. आणि ते म्हणले की बाबासाहेबांनी संविधान लिहिले सगळ्यांनाच माहीत आहे, कशाला ते डेकोरेशन करायचं. आणि वादग्रस्त नको, जयंतीचा विषय आहे आणि मी मुळातच वादाचं नाही, विकास कामांवर भर देणार नगरसेवक आहे, त्यामुळं ठीक आहे, आपण ते काढतो आहे. लोकांचे पाय पुळतील, हार घालता येणार नाही, पण वाद नको जयंती दिवशी.